सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। आदर्श महाविद्यालय येथे दामिनी क्लब व राष्ट्रीय सेवा योजनातर्फे एक दिवसीय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा। स्थानिक धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित आदर्श महाविद्यालय येथे दामिनी क्लब व राष्ट्रीय सेवा योजनातर्फे एक दिवसीय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा घेण्यात आली। यावेळी कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर योगेंद्रजी गांडोळे सर, कार्यक्रमाचे मार्गदर्शक श्री सुधीर कोहचाळे सर, दामिनी क्लबच्या समन्वयक डॉक्टर माधुरी कोपलवार मॅडम, राष्ट्रीय सेवा योजनाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नरेंद्र नागपुरे सर व लॉयन्स क्लब धामणगावचे अध्यक्ष विजय देशमुख सर प्रामुख्याने उपस्थित होते। कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून विद्यापीठ गीताने झाली। कार्यक्रमाचे प्रास्ताविक व उद्देश दामिनी क्लबच्या समन्वयक डॉक्टर माधुरी कोपलवार मॅडम यांनी केले। प्रास्ताविकामध्ये मॅडम म्हणाल्या की हा कार्यक्रम महाविद्यालयाचा नुकताच निधन झालेल्या नयन निहिटे यांच्या श्रद्धांजलीच्या अनुषंगाने ठेवण्यात आला असून अशा छोट्या छोट्या कारणाने विद्यार्थ्यांनी निघून जाणे ही गंभीर बाब आहे। पाहुण्याचा परिचय प्राध्यापक अश्विनी रंगारी यांनी करून दिला। डॉक्टर नागपुरे सर यांनी नयन निहिटे यांच्या स्मृतींना उजाळा देत आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना भावुक केले। त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक सुधीर कोहचाळे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले। यावेळी ते विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितले की आपत्ती केव्हाही येऊ शकते, त्यामुळे आपण नेहमी सतर्क राहावे आणि आपत्ती आल्यानंतर एक माणूस म्हणून आपण काय करू शकतो याचे प्रात्यक्षिक कोहचाळे सर व त्यांच्यासोबत आलेल्या समूहाने विद्यार्थ्यांना करून दाखविले। पूरस्थिती, भूकंप, आग लागणे इत्यादी परिस्थितीत आपण इतरांना कसे वाचवता येईल याचे प्रशिक्षण देण्यात आले। कार्यक्रमाचे संचालन भैरवी गांडोळे व साक्षी माळवदे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर माया मावळे यांनी केले। कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठ्या संख्येत विद्यार्थी उपस्थित होते। कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता दामिनी क्लब व राष्ट्रीय सेवा योजनेच्या सक्रिय स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले। महाराष्ट्र 24 आवाजसाठी अतुल टाले, धामणगाव रेल्वे, अमरावती। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।